लेट्स गो. भाई टू क्लोज. टू क्लोज. दाखव इथं दाखव. तर मित्रांनो, शुभ सकाळ. जवळजवळ झाले 9:15 वाजले. तर आता मी आज काय डायरेक्ट आपली निघूनच होते. स्टार्टिंग करू आपण, कारण की एडिटिंग करून FB ला, रीलला, युट्यूबला टाकायला टाइम भेटत नाही. तर ऍडजस्ट करा, आपण करत जाऊ जरा लवकर. आणि आता जायचं ऑफिसला. आणि बघा आमच्या इथं आले छोटस बाजूला बेबी हर्ष. हर्ष हर्ष. तर इकडे बघा काय चाललंय हे बघा. तर आता जाऊया ऑफिसला आणि ऑफिसवरून आल्यावर भेटूया. तोपर्यंत आपले भांडी पुसतोय. नाही बघा आमचा पिलू बघा काय करतोय. आणि हा बघा काय घेऊन आलाय हा दादा. आणि हा पण करतो ना, काय पण करतो ना. त्याला सांग भांडी नाही पुसायची. अरे तुझं नाव सांग. हर्ष. हर्ष. हे घे तो बघ गाडी देतोय बघ, किती गुड बॉय बघ. तर चला गाईच, संध्याकाळी भेटूया. गाईज ऑफिसवरून आलोय, काय बनायचं मलाच काय सुचलं. तर मी डायरेक्ट ब्लॉग चालू केलाय. आणि इकडे बघा आलाय, हा येऊन बसलाय नुसता. आणि जी 6 तारीख दिलेली त्याच्यावर एक्झाम माझी अशी पुढे काय ढकलली नाही. गेली त्यामुळं काय पुढे टाकले, किती तारखेपर्यंत. आता 10 तारीखला संपणार आहे. म्हणजे उद्या पीपीटी आहे, शो दाखवायचा. म्हणजे पीपीटी शो करायचा. कधी येणार आहे पहिला व्हिडिओ ते सांग. 20 मधला पहिला कधी येणार आहे. पहिला व्हिडिओ तारीख सांग. त्या तारखेनंतर याची डिस्क्रिप्शन मधनं लिंक गायब पाहिजे. अरे ऐसा क्या कर रहा है. सांग. एक्झाम तर होते बाबा, एक्झाम संपून नाही ना, काय गॅरंटी नाही भाऊ, काय गॅरंटी आहे एक्झाम. बघू आपण. तिथं कधीपर्यंत तो डेट सांगत नाही अजून, पण तोच फॉर्म नाहीये. कारण की आम्हाला पण हा रविवार सोडून पुढच्या रविवार तर आम्ही गावीच आहे. भाऊच्या लग्नाला. येस. काय होत मग काय तेव्हा परत म्हणेल मग आता गावावर नाही होते मग करू तो. आपले कंटेंट शनिवार रविवार काय कंटिन्युटी नाही झोप शनिवार रविवार काय शूट करायचेच का त्या दिवसारखं काय भारत माता की जय. तर नुसता बसलाय बघा, चॅटिंग करतोय. आता ओपन केले ओपन ना बघ तेच चालू आहे. ओपनच तेच करतोय. चाललाय ट्रिप चाललाय. आता जेवायचे आज मस्त मच्छी फ्राय. जेवूया आणि नंतर बघूया जरा एक शूट करूया. जेवण बघूया, करूया आज काहीतरी शूट करूया. आपला तो पण राहिलाय माळ्यावरचा 3-4 कुठला तो कधी करणार शूट. तो मानव बोललेला तो एक्सप्लोर नको करूस फक्त. तो करते आज काहीच नाही आणि असंच कॅमेरा चालू केला आणि तू बोलतोय. तुम्ही पण आज बोल वचनच आहे. करूया आज एक शूट करूया ना तो वाला. अरे हा वाला शूट करू ना, आता जस्ट आपण बघत होतो तो. अच्छा चालेल बघूया आपण शूट करू. आता हा बोललाय प्रमाणे होतोय की नाही शूट, ठीक आहे. आणि झालं तर ठीक, नाही तरी पण ठीक. बघू आता काय करायचं. मॅचला पण काय मजा नाही. काल पण काय पाऊस पडला, मॅच अर्धीच झाली, अर्धी पण नाही. 11 ओव्हरची मॅच झाली, काय मजाच नाही, नुसता आणावादी चालू होती. तर आपण त्या मॅचची अपडेट नाही देते. त्याला रितेश पण आत्ता चाललंय. बघूया काहीतरी शूट करूया. हा बघा आला बघितलं, नाव घेतं 100 वर्ष 80 वय 100 वर्ष भाई. काहीतरी घेऊन शूट करूया. काय बोलतो, घेऊन शूट करूया काहीतरी. करूया ना बाबा, कधी पण शूट साठी ऑलवेज रेडी. आणि आता ते कशा कंटेंट सेकंड वाला करूया का. आपल्या मनात असं हे धरायचं अंदाज आणि सेकंड थांबवायचे तेवढे. 10 सेकंड लावलं ना तर 10 सेकंड मनात मोजायचं आणि थांबायचं. जर कोण जिंकल ना 10 सेकंद बरोबर थांबून, त्याला काहीतरी आपण चॉकलेट देऊ किंवा असं काहीतरी देऊ, म्हणजे काहीतरी बक्षीस म्हणून. समजलं. चालेल. कधी करूया तो वाला. देऊन आज
चला मग मी फोन चार्जिंग लावला, आज करूया. चले आहे की जातो प्रॅक्टिकल साठी. तो ये मी एक व्हिडिओ बनवलाय तुला दाखवणार आहे. दुकानचा तर काल सकाळी भाई मी बोलतो हा टाकतोय कंटिन्युअस व्हिडिओ, मग मी कधी टाकणार मग याला कोलॅबोरेशन करायला? टाक ना तू कधी पण टाक ना, काय प्रॉब्लेम आहे. करशील ना? हा मी ऍक्सेप्ट करणार ना. चर्याला पण, हा चर्या पण आहे, चर्याला वहिनींना टाकणार. ऍक्सेप्ट करणार आणि ना. शिवचं नाही ना, शिवचं आयडीला करशील, तुझ्याकडे आहे आयडी. हा माझ्याकडे ठीक आहे. शूट करायचंय अक्षय हरडे नवीन घेतला का? जरा चार्जिंग होते माहिती नाही मला. मामीने बघितलं एडिट नाही ना. हे बघ नाही. आज भावाला कंटेंट नाही भेटला, भावा कंटिन्यू शूट करतोय, पण थांब जरा आपण शूट अक्षय करणार. मेमरी फुल होईल. आता त्याला सांगितलं तू कुर्ता नावाच्या प्रिंटचा ते हळदीचा हा. तुझ्याकडे ते नाही आणि लॅपटॉप घेतलाय. बघा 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 दिसतंय का? फायनली न्यू मेंबर. लॅपटॉप भाई HP चा मला वाटतं ऑफिसचा आहे लॅपटॉप. ऑफिसचा लॅपटॉप आहे. बघितलं का? तो आवाजच नाही, आवाज एकदम हे. तो गेम बघायचाय मला, कुठला खेळ ते. अभि क्या गेम अच्छा त्यामध्ये आपण तो एक घेतला पाहिजे पट्ट्याचा, नाही तर मारायचा असतो ना ए बाबा. पायात पॅक बाटल्या घेऊ, बाटल्या पायात घालायचं आणि मारायचं. म्हणजे अरे तो काय बोलतो माहितीये का? डोळ्यात त्याला त्याला आगल पट्टा हा बोलतो हा बघ. पट्ट्याची अशी दुसरं बॉटल. नाही ते कापसाचा बांबू भेटल ना, फोमचं. अरे कापूस तर भेटतो ना, फुलं बघ अडकवतच नाही का त्याच्यामध्ये. आता फोम भेटतं ना, फोम घेऊन यायचं आणि ते खेळायचं आपण. मग मानव असा गेला ना, नाही राज्य येईल त्याच्यावर, असं नाही की त्याला द्यायचं. मानव तर जास्त इथं तिथं फिरवेल. ते पायात पण घालायला द्यायचं. घुंगरू वाजायला पाहिजे कुठे जाते. टन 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 टन. पिशव्या घालायच्या, पिशव्या पायात. पिशव पण वाज चालेल सस्त्यात मस्त फक्त फोम आपलं जुगाड लावायचं, आणि आपल्याकडे पण एक फोम दाखवायचं असतात. भाई. लोक विचार करतील भाई काहीतरी बांधतील दुसरं, आपण पिशव्या बांधायच्या डायरेक्ट. सरप्राईज भाई, आम्ही लई वेगवेगळे करतोय जुगाड माणसं. ह्याला चांगलं हे पण जाते, हे बनवूया. चला फोम असेल का बघू. नाही सुट्टीच्या दिवशी बनवलं पाहिजे. सुट्टीच्या दिवशी बनवावं. आयतवारी. तर मित्रांनो याच्याच काहीतरी नवीन कंटेंट तुमचं पहिला दोघांचा घेतो, मग ह्यांना देतो. शूट करतो. पहिलं तुमच्या दोघांचा एकच घेतो. फोनमध्ये म्हणजे हे करायचं ना. हा एकाच फोन मध्ये. तर आता होतोय फायनल शूट आणि इकडे होतात केस विचारायची तयारी. हो बाबा देखो राजेश खन्ना वाला आहे, राजेश खन्ना. चला शूट स्टार्ट करावा. चलो 6 तारीख संपले, 8 तारीख आले. बाकी काय बोलायचं नाही. 8 तारीख आले म्हणजे व्हिडिओ समजून जा माणसांनी. एक तरी पडला असेल आतापर्यंत. अरे एक काय भाई 20 आलेत ना. 20च्या 20 फक्त पब्लिक करायचं बाकी हे थांबव. एडिट बिडिट सगळं झालंय. हा सगळं झालंय भाई, सगळं फक्त असं पब्लिक करायचं, असं पब्लिक करायचं. चला ए बाबा तुझा पहिला घेऊया. हा चल घे ना चरणचा माझ्या. हा घे चरणचा घे, काय टेन्शन नाही. मला एक शूट करतो ना मग मी. एक शूट करतो मी. चरण घे. वहिनी जरा फोन द्या. ते ह्याच्यामध्ये करायचं ना. असा ठेव आणि असा टॉप. मला माहिती असं करून असं करायचं. हा तिथं बोट ठेवतो. याला काहीतरी वेगळा आहे, वेगळा आहे. वाच. ए हानू असू दे त्याला, तो दिसणार आहे. जानू काकाने आज खेळवले, काकालाच घेऊन फिरणार आहे तो मला वाटतं. बेबी काय बोलू नको बेबी. बोलू त्याच्याशी नाही बोललो तर नाही बोल. पंखा बंद कर. कशाला आवाज पाहिजे ना तुला. नाही ना काय मेन बोललं तर ठीक आहे. चल भाई पंखा बंदच कर. स्टार्ट आणि एंड कुठे आहे बघ, जरा बंद चालू करून बघ. स्टॉप कर. हा बरोबर आहे बरोबर आहे. किती सेकंद मामा बघून ठेवा, तसंच करायचं. किती सेकंद बरोबर म्हणजे अंदाजाने तो सांगेल तुम्हाला. अंदाजाने 5 सेकंद 10 सेकंद स्टॉप 5 सेकंदाने. 5 सेकंद कारण मी व्हिडिओ मोठा आहे. जवळ येईल का काय मागं थांब, करते? मागं थांब. 10 सेकंड आहे. हा जो क्लोजेस्ट टू 5 सेकंड विल विन. क्लोजेस्ट टू 5 सेकंड. ठीक आहे. हा चल स्टार्ट. अरे क्लोजेस्ट टू 5 सेकंड आहे यार. 1 सेकंड नाही. 1 सेकंड नाही. अच्छा ठीक आहे. क्लोजेस्ट टू 5 सेकंड. मी सांगणार नाही गेम. प्रॉपर आहे ना. हा तर हा ठीक आहे. चालू करू का? हा लेट्स गो.
आलं 5 सेकंड बघ आता तू चल चल झालं चल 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 भाव ये चल मी येऊ? भावाला घेत नाही. हा पप्पा नाही समजलं का तुम्हाला थांब भावाची प्रॅक्टिस होईल जा तू भाव घे तू घे जा हा शूट घे दुसरीकडे उभं राहा इथं उभं राहा बाई इथं उभं राहतो. चल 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 साईडशी असं ठेव हा थोडा लांबच राहू दे. चरण जरा हा. इकडं दिसतंय का? दिसतोय हे काय झालं हे पहिल्यापासून कर ना आता अच्छा मी काय हे डिलीट कर चल इथं कर 3 हा, बरोबर आहे. एकदा प्रॅक्टिस कर मग तुझा हात लागतोय कुठेतरी इकडच्या साईडने पकड ह्या बोटाने करायचं त्यानं. हा. जमत नाही रे. ह्या हाताने पकड ना असं पाठून पकड ना असं कळ पाठ ना हा असं आणि ह्याच्याने सोडत टाकतो. भाई बघा तुमच्या ब्लॉगरला नीट फोन नाही पकडता येते राईट आपण फोन नाही होणार अशाने मग असं तू पकडलंस ह्या हाताने असं पकड ना पकड असा हा आणि हा, हाताने हा, हा असं तो कर. अँगल तो एक ठेव ना हा, हा असं असं हा, हा असं चल बरोबर आहे कर. हा, बरोबर आहे. आता बंद कर हा केलं बंद चल चल 3 नाही थांब मी करतो हा. 3, 2, 1 तू कुठं तू ब्लॉग अच्छा लेट्स गो भाई टू क्लोज हा टू क्लोज 4 दाखव 18 इथं दाखव 4 18 चल ठीक आहे चला मामांना दे किती याचं 4-18 आहे ना हा. हा क्लोज असू शकतो मामा इथे पप्पा 5 सेकंद मोजायचे तुम्ही आता कसं आलोय जो ज्या 5 सेकंदाच्या जवळ आहे फोटो नाही काढायचा तुम्हाला फोन मार असं करू ना पाठीकडे फिरवा फोन फोन असं करू कसा पकडायचा तू पकड नाही तर तू पकड तू पकड हा, ठीक आहे नाही नाही तसा नको असा पाठी काय हात लावा तो हा हा हात असा हा असा लावा ठीक आहे आणि बस बस हा आता ह्या बोटाने करायचा हा बोट आहे हा ते बोट चिपकवून ठेवा तिथं हा करा बस स्टार्ट स्टार्ट करा हा स्टॉप करा बस बरोबर आहे? आता ठेवा. बघा तुमच्या हिशोबाने स्टॉप करायचे ओके त्यांना समजू दे गेम भाई समज 5 मिनिटं 5 सेकंदावर 5 सेकंद माझ्या मनातल्या मनात तुम्हाला आणि वाटलं stop 5 सेकंद झाले ना की बंद करा हा सरक सरक तुला ना 1 मिनिट हा, मामा थांबा स्टार्ट बोल स्टार्ट चालू करा चालू करा नाही असं सारखं नाही एकदाच दाबायचं आणि 5 सेकंद झाले वाटले ना की मग बंद करायचं एकदा दाबलं ना की 5 सेकंद थांबायचं बोर्ड बरोबर आहे हा. बरोबर बोर्ड बरोबर आहे. तुमच्या मनाने स्टॉप करायला लगेच सारखं स्टॉप एकदाच करायचं एकदाच start. एकदाच चालू एकदा बंद बस हा चालू चालू करा करा चालू वरती वर जरा. थोडं हा वर हा वरच बोट ठेवा असं हा 5 सेकंद झालं वाटलं की बंद करा पैसा 523 मामा तुम्हाला नाही कोण रेकॉर्ड तोडणार मला वाटतं. 5 सेकंड झालं ना 5च्या पुढे नाही बोलला तू 5 टू क्लोज Closest to 5, 23 आहे क्लोजेस्ट टू 5 येते पुढं पण असू शकतं 5 पण असू शकतो मी बोललो नाही असं तो बोलला. अबाव नाही बोललो क्लोजेस्ट टू 5 बोललो अबाव थोडी बोललो मी. बरोबर की नाही मामा तू पण देते इथं चालू करा स्टार्ट आणि हे बघा हे स्टार्ट आहे असं दाबायचं ना बघ. ठीक आहे भाई मी आलो 4-18 पप्पा आले 5-21 23 ना 23 बघूया आपण क्लोजेस टू क्लोजेस बॅ असं चालू केलं ना की तुम्हाला वाटलं 6 की एप्रिल एक तारीख मिनिटं, गेलेली. 2, 3, 4, ए, 5 चल रे. सेकंद झाले. 5 वा करेल, सेकंद थांब ना, आता झाले, exam बंद आहेत. करा. ठीक आहे किती सेकंड झाले हो बंद कराल 5 हा तुझ्या मनाने हा ठीक आहे तोच तर गेम आहे बघू नको थांब स्टार्ट बोललो कर बरोबर आहे बोट हा स्टार्ट स्टार्ट तुझ्या मनाने बंद कर बोट इथंच ठेव हा हा तू इथं बोट बोट हलवू नको नका. हलूस हा 5 वाटले की बंद करा थांबा स्टार्ट थांबा थांब. नाही, थांबा आता स्टार्ट तीनदा नाही तीनदा 3 हा, 10 मागे वहिनी या. हा? तू बघ इकडे काही issue नाही. फक्त तुम्हाला तुला कॅमेऱ्यात बघायचं तूच करायचं थांब आणि तुम्ही पण बिन बघता 5 सेकंड कम्प्लीट करायचं बस क्लोज आला जवळ आलं थांब. हा स्टार्ट चालू केलं हा स्टार्ट बघू कुठपर्यंत पोहोचते वा कुठपर्यंत तीनदा थांबवतात. 40 3:40 दाखवा इकडे बाई Yes. पप्पा आले 5:21 5:23. 4:18
क्लोजेस्ट टू सेकंड मी आलो सेकंडला काय आहे का थर्ड कोण आहे थर्ड कोण Third कोण आहे? भाई, एवढा व्हिडिओ बनवलाय मी हा मग काय कटपीट करून करून बनवलाय. Third मग- हे आता ह्याचा बनवूया. पण घ्या ना. ह्याचा पण मी तेच बोलतोय ना, ह्याचा पण घेऊया. कशाला घ्यायचं रे अरे बाय तू घराच्या बाहेर जा नाही रे, इथंच घे ना, इथं घे ना, व्हिडिओ बनव घे ना इथं. कुठं थांबी ना इथं माझ्या इथं. बघ मी जिथं थांबलेलो तिथं घेऊया माहिती आहे इथं. रे. थांब याला कशाला घेतो बेबी बाहेर खेळायला गेला. ब्लॉग मध्ये नको घेऊ इथं कर ना free. का रे इथं कर ना. एवढा ब्लॉग मध्ये ते दिसला, एवढ्या ब्लॉग मध्ये तर दिसला. रे आणि बोलतो ब्लॉग मध्ये नको घेऊ. तर हे घे बेबी, बेबीला दाखव. आयला. बेबी हे बघ. नीट पकड हा येते का दुसऱ्याला नाही, मिळतं अरे बरोबर येतंय बाई मी अंगठा बघून ठेवतो कारण अंगठ्याच्या इथनं मी करेल ना आता येत नाही मला बोलतोय भाई या अंगठ्याला मी निशाण मोजून ठेवत होतो चल. मी smart आहे. अच्छा मी चलो मोजून ठेवलं ताकि- हाय हाय रे बाय, अभी वो स्टार्ट करेंगे. बच्चों को कौन चल चल समझाएगा? चल आला मोठा करू का हा थांब जीत भी सकता हूँ मैं मेरा भरोसा नहीं स्टार्ट वो चालू ही नहीं हो. हाँ कर स्टार्ट कर अभी. चालू नहीं हुआ स्टार्ट करू क्या दाखव भाई मी सगळ्यात जास्त केलंय 6. फुल रिलॅक्स मध्ये दाखवलं का मी हा क्या लगता है, क्या मिलेगा गिफ्ट, मी स्टॉप करून क्या मिलेगा दुसऱ्या गिफ्ट? दोन क्लिप क्या मिलेगा गिफ्ट, आता उद्या मामांची क्लिप घ्यायला लागेल क्या मिलेगा गिफ्ट? सेकंड वाले को कुछ है क्या, कुछ नहीं आता आटा है तो हाँ. तुम्हारे को रख लो. ते बोलतात ना ते आपलं अरे मी पाच- सेकंड हे सगळे 3-3 सेकंद वालेत ना हा, एक मामांचं विनर मध्ये लागेल सेकंड तुझं लागेल माझं तिसरं लागेल तिसरा कसा ए, लागणार. तिसरा कसा 4 लागेल कोणच नव्हतं ना तू 6 वर आहेस 6 वर आहे मी पुढेस मग तो फिर बाहर गया तू, गेम के बाहर है भाई, उसको बोल. गेमच्या बाहेर झाला तू. झालास Close to five, close to क्लोज टू 5, अप्पर 5 घेतला. काय चल पण चिडतो स्वतःला गेला मग नाही, कसं? नाही. ए ना, मी तो clipच नाही टाकणार, माझी बेइज्जती होईल हे हाय, नाही, नाही, clip बोल आली तू पाहिजे. बोल. क्लिप आली पाहिजे टाकणार भाई मी माझी कोणतरी हाईट्स वाला पण पाहिजे पुढे, मा- पाचच्या पुढे. 5 मध्ये तो बोलला क्लोज आहे तू मीम लगा भाई. 660 थर्ड प्राइज रे, थर्ड प्राइज अरे, भाई प्राइज. ती गाडी पण देणार नाही तुला अच्छा चल रे, अजून एक ट्राय द्यायला पाहिजे होता चलो. घे ट्राय घे 5 वर थांबेल मी नको मीम नाही लावत. मीम लागेल नाही मी. पहिलं गाईस परत ट्राय मागतोय नाही मी मागत नाही बोललो मी मारलं तर मग मी रोज टाकलं घे क्लिप घे हा घरी मी आईला दे फोन. चला टाटा बाय बाय. फोन करणार होतास ना चला गाईज तर अशा प्रकारे आपण ब्लॉगचा फोन करूया एंड असं छान मध्ये झालेला ब्लॉग एंड यस फायनली काय भेटेल तर आपल्याला कंटेंट भेटलाय मस्त झालं आपलं काम तर घरी कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट मध्ये सांगा आणि तू एकदम माझ्या तोंडाजवळ येऊ नको तर व्हिडिओला लाईक शेअर आणि जे नवीन आले असतील त्यांनी सबस्क्राईब सबस्क्राईब करा अरे घरी काय करा? सबस्क्राईब फिर से सबस्क्राईब. सबस्क्राईब करा चरणनी मध्येच व्हिडिओ स्टॉप केला आमच्या काय बोलणार आता हा. तर भेटूया आपण उद्या डेली ब्लॉग मध्ये तर काळजी घ्या आणि शुभ रात्री. सगळे दिलेच ना रे बाय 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 Bye-bye. बाय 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 डान्स चल रहा था, डान्स.